Hey student, this is Pooja here. So let's see what is selection process in this lecture. Okay, in the last lecture we have completed our recruitment part where you studied what is meant by recruitment, what are the sources of recruitment, then what are the technique and methods of recruitment. So let's start the selection process here. Means what is mean by selection and why it is different from recruitment process and the selection or the placement process. Okay, so why we can say that selection is different from placement मध्ये नेमकं काय असतं आणि सिलेक्शन मध्ये नेमकं काय असतं आणि का हे सिलेक्शन प्रोसेस वेगळी आहे या इतर प्रोसेस पेक्षा. तर चला तर पाहूया आपण सिलेक्शन प्रोसेस म्हणजे काय. तर सिलेक्शन म्हणजे नेमकं काय म्हणता येईल तर सिलेक्शन इज द हायरिंग बेस्ट कॅन्डिडेट फ्रॉम द पूल ऑफ ॲप्लिकेशन. सॉरी, म्हणजे काय तर ॲप्लिकेशन्स जे काही आपल्याला रिक्रुटमेंट प्रोसेसमधनं अवेलेबल झालेले असतील ते कसे असतील, जितके रिक्वायर्ड आहेत त्यापेक्षा आपल्याकडे खूप सारे ॲप्लिकेशन्स आलेले आहेत. आपली वॅकन्सी 50ची होती आणि आपल्याकडे 150 इतके ॲप्लिकेशन्स आलेले आहेत. तर या सिलेक्शन प्रोसेसमधनं आपल्याला असे कॅन्डिडेट्स त्या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहेत जे आपल्या रिक्वायरमेंट्समध्ये फिट इन होतील. हे लक्षात, सिम्पल प्रोसेस आहे सिलेक्शनची, ज्यामध्ये काय केलं जातं तर सिलेक्शन केलं जातं अशा लोकांचं जे की आपल्या रिक्वायरमेंटसाठी किंवा आपल्या रिक्वायरमेंटमध्ये सूट करणारे असतील, एकदम फिट इन होणारे असतील. मीन्स आफ्टर द रिक्रुटमेंट प्रोसेस सेकंड इम्पॉर्टंट स्टेज इज द सिलेक्शन ऑफ कॅन्डिडेट, where we start to select the best candidate from the pool of application we got in a recruitment process, which means selection is simply the process of hiring suitable candidates. Okay, म्हणजे सिलेक्शन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून फक्त आणि फक्त सिलेक्ट करणं सुटेबल कॅन्डिडेट्सना जे की आपल्या रिक्वायरमेंटनुसार अवेलेबल असतील किंवा आपल्या ऑर्गनायझेशनसाठी बेटर असतील, आपल्या सक्सेससाठी योग्य असतील. ओके, now see the definition which is given by Mr. Yoder. So what Yoder says here, so selection is the process by which candidates for the employment are divided into class, those who will be offered employment and those who will not. Okay, तर मिस्टर यॉर्डर यांनी सिंपल बनवलेलं आहे सिलेक्शन प्रोसेसला किंवा सिलेक्शनला. सिलेक्शन म्हणजे काय आहे तर सिलेक्शन म्हणजे बेसिकली काय आहे, जितके काही आपल्याकडे अवेलेबल झालेले लोक असतील, जितके काही ॲप्लिकेशन असतील, जितके काही कॅन्डिडेट्स असतील त्यांना दोन भागामध्ये डिवाईड करणे. एक ज्यांना जॉब मिळाला आहे, दुसरा ज्यांना जॉब मिळालेला नाही. तर हे करणं म्हणजे सिलेक्शन आहे असं मत मिस्टर यॉर्डर यांचं आहे. तर सेकंड डेफिनेशन आहे मिस्टर स्टोन यांची. तर स्टोन यांनी थोडीशी वेगळी डेफिनेशन दिलेली आहे बघा. सिलेक्शन इज द प्रोसेस ऑफ डिफरन्शिएट करणं तर कोणामध्ये बिटवीन ॲप्लिकंट्स इन ऑर्डर टू आयडेंटिफाय दोज विथ अ ग्रेटर लायकलीहूड ऑफ सक्सेस इन अ जॉब. ओके, म्हणजे काय तर एखादा जॉबच्या सक्सेससाठी ज्या काही गोष्टी असणं गरजेचं आहे त्यांना आयडेंटिफाय आपण करणार आहोत, त्यांना आयडेंटिफाय करण्याचं काम आपण करतो. पण याच क्वालिटी ज्या व्यक्तीमध्ये आहेत, ज्या ॲप्लिकंट्समध्ये आहेत त्यांना डिफरन्शिएट करणं, वेगळीकडं करणं, बाजूला करणं, ज्यांच्यामध्ये या स्किल नाही तर त्यांच्यापासून. ओके, म्हणजे काय तर या सिलेक्शन प्रोसेसमधनं नेमकं काय केलं जातं तर अशा लोकांना पिकअप केलं जातं, उचललं जातं जे की आपल्यासाठी सुटेबल कॅन्डिडेट्स आहेत, आपल्याकडे अवेलेबल असलेल्या वॅकन्सीमध्ये फिट इन होणारे आहेत, असं मिस्टर स्टोन यांचं मत आहे. तर या झाल्या डेफिनेशन ऑफ सिलेक्शन. नाव लेट्स सी व्हॉट इज द प्रोसेस ऑफ सिलेक्शन. ओके, तर ही थोडीशी मोठी प्रोसेस आहे किंवा असं म्हणता येईल लेंदी प्रोसेस आहे, बट इट इज व्हेरी इम्पॉर्टंट इन अवर HRM. ओके, वाय बिकॉज हिअर इन दिस प्रोसेस वी आर गोइंग टू गॉट द candidate which are suitable in our business organization. Okay, which means that in this process we are going to have that type of candidate which are going to work in our organization and who are रिस्पॉन्सिबल फॉर आवर सक्सेस, म्हणजे जे की आपल्या सक्सेससाठी रिस्पॉन्सिबल असणार आहेत अशा लोकांचं सिलेक्शन करण्याचं काम आपण या प्रोसेसमध्ये करतो. इट मीन्स दॅट की आपल्या ऑर्गनायझेशनचा लोड किंवा कामाचा भार हा या लोकांवरती असणार आहे. त्यामुळे हा जो पार्ट असतो कुठल्याही बिझनेस ऑर्गनायझेशनमध्ये हा अत्यंत इम्पॉर्टंट पार्ट मानला जातो.
कारण यामध्ये तुम्ही ज्या लोकांचं सिलेक्शन करणार आहात ते पुढे जाऊन आपला बिझनेस काय करणार आहेत, तर बिझनेसचं सक्सेस किंवा बिझनेसचं फेल्युअर हे ते पाहणार आहेत, म्हणजे त्यांच्यावरती डिपेंड करणार आहे. म्हणून या प्रोसेसला अत्यंत महत्त्व आहे आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये किंवा कुठल्याही बिझनेसमध्ये. सो लेट्स सी ऑर लेट्स वॉच सिलेक्शन मेथड ऑर प्रोसेस. ओके, सो देर आर 7 व्हेरी इम्पॉर्टंट स्टेप्स इन दिस सिलेक्शन प्रोसेस. किती स्टेप आहेत? 7 स्टेप आहेत आपल्या बिझनेस प्रोसेसमध्ये, आपल्या सिलेक्शनच्या प्रोसेसमध्ये. सो फर्स्ट इम्पॉर्टंट स्टेप इन द सिलेक्शन प्रोसेस इज प्रिलिमिनरी इंटरव्ह्यू. ओके, सो प्रिलिमिनरी इंटरव्ह्यू म्हणजे काय? पहा, आपल्याकडे इंटरव्ह्यूज खूप पद्धतीचे असतात. आपण पुढे देखील एक इंटरव्ह्यू पाहणार आहोत, तो म्हणजे सिलेक्शन इंटरव्ह्यू असतो. तर सिलेक्शन इंटरव्ह्यूपेक्षा हा जो इंटरव्ह्यू आहे तो प्रिलिमिनरी इंटरव्ह्यू थोडासा वेगळा आहे. प्रिलिमिनरी असं म्हटलं गेलं आहे कारण यामध्ये कुठल्याही पद्धतीचं डिटेल स्टडी किंवा डिटेल नॉलेज घेतलं जात नाही. त्या कॅन्डिडेट्सचं जो फॉर्म त्यांनी भरलेला आहे, जी इन्फॉर्मेशन त्यांनी आपल्याला दिलेली आहे, त्या इन्फॉर्मेशनच्या स्टडीवरती किंवा त्या इन्फॉर्मेशनवरती आपण काही कॅन्डिडेट्सला इलिमिनेट करतोय. इथे लक्षात, म्हणजे जे पहिल्या वॉचमध्येच आपल्या लक्षात येतात की हे आपल्यासाठी सुटेबल कॅन्डिडेट नाहीत, त्यांना इलिमिनेट करण्याचं काम आपण यामध्ये करतो. म्हणजे काय, तर कुठल्याही चाळणीमधला, म्हणजे चाळणी करण्याच्या भागातला हा पहिला भाग असतो. ते म्हणजे काय, जे मोठे पॉईंट्स आहेत, जे की ढोबळ पॉईंट्स आहेत, त्यांच्यावरनं आपण यांचं इलिमिनेशन किंवा सिलेक्शन करण्याचं काम करतो या फर्स्ट स्टेपमध्ये. ओके, सो प्रिलिमिनरी इंटरव्ह्यू म्हणजे काय, जो फॉर्म त्यांनी भरलेला आहे किंवा ज्या फॉर्मवरती त्यांनी जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती पाहता आपल्या लक्षात येतं की या कॅन्डिडेट्सचे स्किल किंवा या कॅन्डिडेटचं एज्युकेशन सुटेबल नाही, अशा कॅन्डिडेट्सला एलिमिनेट केलं जातं. ओके, नाव सी ॲप्लिकेशन ब्लँक्स. सो ॲप्लिकेशन ब्लँक इज द कॉमन सेट device for getting information from a prospective candidate. Okay, almost all organization require job seekers to fill up an application, right? कुठल्याही असो ॲप्लिकेशन्स त्याला भरावे लागतात. या ॲप्लिकेशन्समधनं आपल्याला या पद्धतीची इन्फॉर्मेशन मिळते. जी इन्फॉर्मेशन त्यांच्याकडनं आपल्याला मिळते किंवा आपण फिलअप करून घेतलेली असते त्याला म्हटलं जातं ॲप्लिकेशन ब्लँक्स. ओके, तर यामध्ये बेसिकली कुठली इन्फॉर्मेशन असते, तर यात असतात यात असतात बायोग्राफिकल इन्फॉर्मेशन, एज्युकेशनल इन्फॉर्मेशन, वर्क एक्सपिरियन्स, सॅलरी, एक्स्ट्रा कॅरिक्युलम इन्फॉर्मेशन अँड रेफरन्सेस. बायोग्राफिकल इन्फॉर्मेशन मीन्स वॉट, नेम असेल, फादर्स नेम असेल, एज असेल, नॅशनॅलिटी, हाईट, मॅरिटल स्टेटस, आयडेंटिफिकेशन मार्क, या पद्धतीची इन्फॉर्मेशन घेतली जाते, जे की रिक्वायर्ड असेल. या सगळ्याच घेतल्या जातात असं नाही, ज्या कुठल्या त्या जॉबनुसार रिक्वायर्ड असतील त्या इन्फॉर्मेशन घेतल्या जातात. एज्युकेशनल इन्फॉर्मेशन, फॉर एक्झाम्पल इयर ऑफ पासिंग असेल, सब्जेक्ट ऑफर्ड असेल, पर्सेंटेज ऑफ मार्क असेल, डिव्हिजन असेल, या पद्धतीची इन्फॉर्मेशन असते. त्यानंतर नेक्स्ट आहे बरोबर रिझन्स फॉर लिव्हिंग द प्रेझेंट जॉब, या पद्धतीची इन्फॉर्मेशन असते. सॅलरीमध्ये काय असते पहा, तर सॅलरी इट रेफर्स टू द मिनिमम सॅलरी, त्यांनी जी काही सॅलरी ॲक्सेप्ट केलेली आहे आत्तापर्यंत, परत मिनिमम जॉईनिंग पिरियड रिक्वायर्ड, या सगळ्या गोष्टींचं काय केलं जातं, इन्फॉर्मेशन घेतलं जातं. त्यानंतर एक्स्ट्रा कॅरिक्युलम इन्फॉर्मेशन आहे, रेफरन्सेस आहेत, या इन्फॉर्मेशन घेतल्या जातात इन ॲप्लिकेशन ब्लँक्समध्ये. ओके, सो नेक्स्ट स्टेप इज सिलेक्शन टेस्ट. ओके, सिलेक्शन टेस्ट काय इम्पॉर्टंट असते बघा, किंवा सिलेक्शन टेस्टमध्ये नेमकं काय केलं जातं. सो इंडिव्हिज्युअल्स डिफर इन मेनी रिस्पेक्ट इन्क्लुडिंग जॉब रिलेटेड ॲबिलिटीज अँड स्किल. ओके, सो बेसिकली यामध्ये केलं काय जातं सिलेक्शन टेस्टमध्ये, तर 2 पद्धतीच्या सिलेक्शन टेस्ट आहेत त्या या ठिकाणी घेतल्या जातात. आणि का घेतल्या जातात पहा, किंवा या सिलेक्शनमधनं काय मिळतं आपल्याला, तर सायकोलॉजिकल टेस्ट आर कंडक्टेड फॉर व्हेरियस पर्पज. वेगवेगळ्या पर्पजसाठी आपण सायकोलॉजिकल टेस्टसुद्धा त्यांच्या घेतो. त्याचबरोबर असं म्हणता येईल की दिस इज डन थ्रू अ डिव्हाइस कॉल्ड सिलेक्शन टेस्ट. सिलेक्शन टेस्ट इज अ डिव्हाइस दॅट अनकवर्स द इन्फॉर्मेशन अबाउट कॅन्डिडेट विच आर नॉट नोन थ्रू ॲप्लिकेशन ब्लँक. ओके, म्हणजे प्रिलिमिनरी इंटरव्ह्यू किंवा ॲप्लिकेशन ब्लँकमधनं ज्या इन्फॉर्मेशन आपण गेन करू शकत नाही त्या आपण या थ्रू करू शकतो. म्हणजे काय, तर पहा 2 पद्धतीच्या सिलेक्शन टेस्ट असतात, एक ॲबिलिटी आणि दुसरी असते पर्सनॅलिटी.
तर ॲबिलिटी टेस्टमधनं काय करता येतं किंवा कशा असतात, तर ॲप्टिट्यूड टेस्ट आहे, अचिव्हमेंट टेस्ट आहे, इंटेलिजन्स टेस्ट आहे किंवा जजमेंट टेस्ट आहे. तर या टेस्ट घेतल्या जातात आणि त्यांची क्वालिटी चेक केली जाते. पर्सनॅलिटी टेस्टमध्ये इंटरेस्ट टेस्ट असते, पर्सनॅलिटी टेस्ट असते, प्रोजेक्टिव्ह टेस्ट असते आणि ॲटिट्यूड टेस्ट असते. ओके, तर या पद्धतीच्या पर्सनॅलिटीवरती डिपेंड असणाऱ्या टेस्ट घेतल्या जातात आणि त्यांच्या थ्रू आपल्याला हवा आहे तसा कॅन्डिडेट किंवा एका पर्टिक्युलर जॉबसाठी कसा कॅन्डिडेट हवा आहे ते सिलेक्ट केलं जातं किंवा ठरवलं जातं. कारण आपल्याकडे खूप सारे कॅन्डिडेट्स अवेलेबल झालेले आहेत, त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या क्वालिटीज आणि स्किल आहेत. बट त्या वेगवेगळ्या क्वालिटीज आणि स्किलनुसार त्यांना जॉब द्यायचा असेल तर त्यांचं आयडेंटिफिकेशन करणं किंवा त्यांच्यातल्या क्वालिटीज आयडेंटिफाय करणं फार महत्त्वाचं आहे. एखादा व्यक्ती खूप जास्त जजमेंटमध्ये बेस्ट असेल, त्याचं क्वालिटी जे आहे ते ॲप्टी आणि जजमेंटमध्ये पुढे आहे, त्याचा ॲटिट्यूड खूपच जास्त पॉझिटिव्ह आहे किंवा खूप जास्त चांगला ॲटिट्यूड असेल त्याचा, तर त्याला मॅनेजची पोस्टर किंवा मॅनेजरियल लेवलवरती घेणं बेटर असतं. एखादा व्यक्ती आहे की तो ॲप्टीमध्ये नाही हुशार किंवा तो सिम्पल स्किलवाला आहे, त्याचं ॲटिट्यूड इतकं जास्त एक्सप्रेसिव्ह नाही, तर त्याला बेटर टाईपचा म्हणजे मिडलवाला जॉब दिला जातो. एखादा व्यक्ती असा असेल की ज्याच्यामध्ये कुठल्याच चांगल्या क्वालिटी नाहीत बट तो फिजिकली खूप स्ट्रॉंग असेल, देन त्याला आपण त्याच पद्धतीचं लाईक अ वर्कर काम देतो, वर्करसारखं काम देतो. ओके, सो नेक्स्ट इज सिलेक्शन इंटरव्ह्यू. आपण प्रिलिमिनरी इंटरव्ह्यूमध्ये पाहिलं की एलिमिनेशनचं काम केलं गेलं होतं. तर या इंटरव्ह्यूमध्ये काय केलं जातं पहा. सो दिस इज अ फेस टू फेस इंटरव्ह्यू. यामध्ये इंटरव्ह्यूवी आणि इंटरव्ह्यूवर हे फेस टू फेस इंटरॅक्ट करतात. देन मिस्टर स्कॉट यांचं काय मत आहे पहा. अँड इंटरव्ह्यू इज अ purposeful exchange of ideas, the answering of question and communication between the two or more persons. ओके, हे सिम्पल आहे की नेमका इंटरव्ह्यूमध्ये काय केलं जातं किंवा काय ऑब्जेक्टिव्ह आहेत बघा. व्हेरीफाय द इन्फॉर्मेशन ऑब्टेन थ्रू ॲप्लिकेशन फॉर्म अँड टेस्ट. तर यामध्ये आपण काय करतो, व्हेरिफिकेशन करण्याचं काम करतो की इंटरव्ह्यू म्हणजे की इंटरव्ह्यूनी जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे आपल्याकडे ऑलरेडी ती इन्फॉर्मेशन किती बरोबर आहे. त्यानंतर हेल्प्स ऑब्टेन ॲडिशनल इन्फॉर्मेशन, जी इन्फॉर्मेशन आपल्याला नाही मिळवता आली आत्तापर्यंतच्या प्रोसेसमध्ये, तर ती इन्फॉर्मेशन या सिलेक्शन प्रोसेसमध्ये किंवा सिलेक्शन इंटरव्ह्यूमध्ये मिळवली जाते. ओके, तर वेगवेगळ्या पद्धतीचे इंटरव्ह्यूज आहेत. पॅटर्न इंटरव्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो, डेप्थ इंटरव्ह्यू पाहायला मिळतो, त्याचबरोबर स्ट्रेस इंटरव्ह्यू पाहायला मिळतो. या पद्धतीचे इंटरव्ह्यूज असतात. ओके, तर त्यांच्या थ्रू आपण काय करतो, तर इन्फॉर्मेशन मिळवण्याचा प्रयत्न करतो आपल्या इंटरव्ह्यूचा किंवा कॅन्डिडेटचा. ओके, तर हा जो इंटरव्ह्यू असतो तो बेसिकली सिलेक्शन पर्पजने घेतलेला असतो. त्यानंतर नेक्स्ट आहे रेफरन्स चेक्स. तर रेफरन्स चेक्समध्ये काय केलं जातं, रेफरन्सेस आर नॉर्मली दोज हू स्पीक वेल अबाउट दी कॅन्डिडेट. ओके, रेफरी मे गिव्ह फेवरेबल ओपिनियन अबाउट द कॅन्डिडेट टू गेट रीड ऑफ देम. म्हणजे काय, तर रेफरन्सेस किंवा रेफरीमध्ये काय केलं जातं, रेफरी कोण असतो किंवा काय करतो, द कॅन्डिडेट is asked to supply 2-3 names of persons, okay, that is referees who know him or his personally means what, की असे काही कॅन्डिडेट्स किंवा असे काही कॅन्डिडेट्स आपण ज्यांचं की सिलेक्शन करणार आहोत त्यांना किंवा त्यांच्याकडनं आपण 2-3 अशा व्यक्तींचे नाव विचारतो किंवा अशा व्यक्तींचे नाव त्यांच्याकडनं घेतो जे की त्यांना पर्सनली ओळखतात आणि त्यांच्यासोबत किंवा त्यांना विचारलं जातं आपल्या कॅन्डिडेटबद्दल, म्हणजे की थोडी डिटेल्ड इन्फॉर्मेशन त्यांची घेतली जाते आणि त्यांचं रेफरन्सेस चेक केले जातात, जे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि जे आपल्याकडे असलेले रेफरीज आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. तर यांचं क्रॉस चेकिंग या ठिकाणी केलं जातं किंवा जी इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे आपल्या कॅन्डिडेटने ती किती बरोबर आहे यांचं देखील या ठिकाणी क्रॉस चेकिंग केलं जातं. त्यालाच म्हटलं जातं रेफरन्स चेक्स. ओके, नाव सी लास्ट वन इज फिजिकल. लास्ट वन म्हणण्यापेक्षा लास्ट बट वन ही प्रोसेस आहे, ज्याला असं म्हटलं जातं की
सॉरी फिजिकल एक्झामिनेशन. ओके, सो फिजिकल एक्झामिनेशनमध्ये काय केलं जातं, द पर्पज ऑफ दिस स्टेप इज टू हॅव प्रॉपर मॅचिंग ऑफ जॉब रिक्वायरमेंट विथ द फिजिकल ॲबिलिटी ऑफ अ कॅन्डिडेट. असे खूप सारे जॉब्स आहेत ज्यामध्ये फिजिकल ॲबिलिटी चेक करणंसुद्धा गरजेचं आहे, किंवा बऱ्याच अशा ऑर्गनायझेशनमध्ये फिजिकल वर्कवरती फार डिपेंडन्सी असते. अशा वेळेस त्यांचं फिजिकल स्टडी किंवा त्यांचं फिजिकल एक्झामिनेशन होणं गरजेचं आहे. कारण जर एखादी गोष्ट आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये सिलेक्शन केल्यानंतर किंवा काम करताना त्यांच्यावरती इफेक्ट करत असेल किंवा झालेली असेल, देन ती जर ऑलरेडी त्यांच्यामध्ये डॅमेजेस ऑलरेडी त्यांच्या बॉडीमध्ये असतील आणि त्याचा भार हा आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये पडत असेल किंवा आपल्या बिझनेसवरती पडत असेल, देन ते आपल्यासाठी लाईक अ लॉसेस असेल, है ना. त्यासाठी त्यांची ऑलरेडी फिजिकल एक्झामिनेशन घेणं गरजेचं असतं. म्हणजे की आपल्याकडे जे काही जॉब्स त्यांना दिले जाणार आहेत त्यासाठी ते सुटेबल आहेत का हे पाहण्यासाठी. ओके, त्यासाठी फिजिकल एक्झामिनेशन ही घेतली जाते. त्यानंतर आहे फायनल सिलेक्शन. सो फायनल सिलेक्शनमध्ये काय केलं जातं, या सगळ्या प्रोसेसमधील स्टेपमध्ये जर तो व्यक्ती व्यवस्थित उतरत असेल किंवा सिलेक्ट होत असेल, परफेक्ट बसत असेल, देन लास्ट असतं फायनल सिलेक्शन, ज्यामध्ये त्यांना जॉब ऑफरचं लेटर हे प्रोव्हाइड केलं जातं. एकंदरीत असं म्हणता येईल की त्यांना जॉब प्रोव्हाइड केला जातो. म्हणून या प्रोसेसला असं म्हटलं जातं फायनल सिलेक्शन. इथे सिलेक्शन पर्टिक्युलर कॅन्डिडेटचं डन केलं जातं. ओके, तर ही पूर्ण प्रोसेस होती आपली सिलेक्शनची.